Hi guys, what's up? How you doing? Sam here, you're watching Sam's Legion. Welcome to my channel. നമ്മുടെ വീഡിയോ തുടങ്ങുന്നതിന് മുമ്പ് സബ്സ്ക്രൈബ് ചെയ്യാത്തവരെല്ലാവരും താഴെ ആ സബ്സ്ക്രൈബ് ബട്ടൺ ഒന്ന് സ്മാഷ് ചെയ്തിട്ട് ആ നോട്ടിഫിക്കേഷൻ ബട്ടൺ ഒന്ന് സ്മാഷ് ചെയ്തിട്ട് വീഡിയോ ഫുള്ള് കാണുക. വീഡിയോയിലോട്ട് പോകുന്നതിന് മുമ്പ് നമുക്കൊരാളെ ഒരു ഗസ്റ്റിനെ ഇൻട്രൊഡ്യൂസ് ചെയ്യാനുണ്ട്. ഗസ്റ്റ് ഹു? My little brother Sayem. Come on in, Brad. Jump in. Howdy, everyone. I'm Sayem. This is Sam. നമ്മൾ ഇന്ന് ചെയ്യാൻ പോകുന്ന വീഡിയോ അതിന് മുമ്പ് ഒരു കാര്യം പറയാനുണ്ട്. ഇന്ന് രാവിലെ ഞാൻ ഇങ്ങനെ ഉറക്കം എഴുന്നിട്ട് നോക്കിയപ്പോ ഇവിടെ ഞാൻ പറഞ്ഞോളാ ഇന്ന് രാവിലെ ഞാൻ ഉറക്കം എഴുന്നിട്ട് നോക്കിയപ്പോ സായിനെ ഇന്ന് രാവിലെ ഞാൻ ആ പറഞ്ഞോല ഇവന്റെ പേര് സായി പറഞ്ഞു. അപ്പൊ ഇന്ന് രാവിലെ ഞാൻ എഴുന്നിട്ട് നോക്കി ഉറക്കത്തിന് എഴുന്നിട്ട് ഒരു 10 മണിക്ക് എഴുന്നിട്ടപ്പോ ഞാൻ മൊബൈൽ എടുത്ത് നോക്കിയപ്പോ ഒരു മെസ്സേജ് ഫ്രം യൂട്യൂബ്. യൂട്യൂബ് ഞാൻ വിചാരിച്ചു വല്ല അതാണ് ബെൽ ഐക്കൺ അമർത്തിയാലുള്ള നല്ല ഗുണം. അപ്പൊ നമുക്ക് നമ്മളിടുന്ന വീഡിയോസ് ഒക്കെ നിങ്ങൾക്ക് കാണാൻ പറ്റും. പക്ഷെ അതല്ലായിരുന്നു ഞാൻ നോക്കിയപ്പോ അതിനകത്ത് മെസ്സേജ് subscribers but ശരിക്കും thank you ലേ thank you thank you thank you all for supporting me. So ഇത് ജസ്റ്റ് എന്താണ് വലിയൊരു ജേണിയിലെ ജേണിയിലോട്ടുള്ള ഒരു ഫസ്റ്റ് സ്റ്റെപ്പ് അല്ലേ. Let's get to the video. I guess വീഡിയോ എന്താണ് പറയട്ടെ, എന്നിട്ട് വേണ്ട നമുക്ക് വീഡിയോയിലോട്ട് പോകാൻ. അടുത്തത് നമ്മൾ വീഡിയോ ചെയ്യാൻ പോകുന്നത് ഈ വീഡിയോയുടെ പേര് When Gravity Give Up. അതിനു മുമ്പ് ഇതുവരെ സബ്സ്ക്രൈബ് ചെയ്തിട്ടുള്ളവരുടെ എല്ലാർക്കും ബിഗ് താങ്ക്സ്. നിങ്ങൾ നോട്ടിഫിക്കേഷൻ ബെൽ നെക്കിയിട്ടില്ലെങ്കിൽ അത് നിൽക്കും. പിന്നെ ഷെയർ മാക്സ്, ഷെയർ മാക്സിമം. നമ്മുടെ വീഡിയോ നമ്മൾ തുടക്കത്തിന് വലിയ കുറെ ആൾക്കാർ കാണണമെങ്കിൽ നിങ്ങൾ ഷെയർ ചെയ്യണം കുറെ. അപ്പോ നമ്മുടെ വീഡിയോ കുറച്ചുകൂടെ ആൾക്കാര് കൂടുതൽ വ്യൂവേഴ്സ് കിട്ടും. വ്യൂവേഴ്സ് കിട്ടുമ്പോൾ സബ്സ്ക്രൈബേഴ്സ് കിട്ടും, നമ്മളെ ഗ്രോ ചെയ്യാൻ സഹായിക്കുക. അതിനു മുമ്പ് വലിച്ച് തട്ടി തറയുണ്ട് അതിനിടയ്ക്ക്. Let's get started. Ye munna mera devar o mera chhota bhai. No garin क्या? नहीं नहीं, मतलब ऐसा क्या था सन्नी पाजी की मार में कि ये बंदे हवा में ही तैरना शुरू हो गया? वो मार मूर कर निकल भी लिए, ये अभी तक हवा में लटके हुए हैं. ओह ओह ओके अबे शेट्टी अन्ना तो घड़ा फ्लैश हो रहे ले. नहीं मतलब फ्लैश से भी तेज हो गए यहाँ पे तो शेट्टी अन्ना. ये इन्होंने फ्लाइंग किक मारी शाहरुख के, शाहरुख खान हवा में. इसके बाद शेट्टी अन्ना मस्त घूमकर आए अपना टाइम लेके, शाहरुख खान अभी भी हवा में. इसके बाद शेट्टी गर्दन फ्लैग में मोड़ी, शाहरुख खान अभी भी हवा में. इसके बाद शेट्टी अन्ना ने उसके एल्बो मारी, शाहरुख खान नहीं अब गिरी गया वो फाइनली. भाई फ्लैश से भी तेज हो गया अचानक शेट्टी अन्ना. और अब क्योंकि शेट्टी अन्ना की बात हो ही रही है तो शेट्टी अन्ना के एक और सीन की बात करते हैं. यहाँ पर हमारे भाई जख्मी एकदम ऑटो में उनको हॉस्पिटल लेके जाया जा रहा है, लेकिन गुंडे उन पर अटैक कर रहे हैं. Wait, is there? ध्यान करो गुंडे.
सेवियर भाई के रक्षक बीच सड़क में टैंक लेकर आ गए। ओ माय गॉड, तालियां बजती रहनी चाहिए। दिस इज समथिंग एक्स्ट्राऑर्डिनरी, ऐसा तो कभी आपने देखा ही नहीं होगा। बीच सड़क में टैंक ले आया भाई गुंडों से लड़ने के लिए। तो भाई साहब ने जमीन पर पैर मारा और चार गुंडे हवा में तैरने शुरू हो गए। ओके, लटक गए भाई, हवा में लटक गए। ग्रेविटी इज्जत ही नहीं कोई। और वो उसके बाद उसने चुटकी मारी और वो नीचे उतर। हे भगवान, अरे थोड़ी सी तो इज्जत कर ले यार। ग्रेविटी की उसकी एग्जिस्टेंस मैटर करती है नहीं? कैन वी शो सम रिस्पेक्ट फॉर ग्रेविटी? वो बेचारी ऐसे सीन देखती होगी और सोचती होगी हम जी के क्या करेंगे। सो ई चैनल നമ്മൾ പ്രൊമോട്ട് ചെയ്യാൻ അല്ലേ, ട്രിഗേർഡ് ഇൻസാൻ എന്നാണ് അവരുടെ ചാനലിന്റെ പേര്. ഹിന്ദിക്കാരാണ്. നമ്മൾ ആദ്യം കണ്ട ഷാറുഖ് ഖാന്റെ വീഡിയോ നമുക്കൊന്ന് എക്സ്പ്ലെയിൻ ചെയ്ത് കൊടുക്കാം അല്ലെ. വില്ലൻ ഷാറുഖ് ഖാൻ ഒരു ഇടി ഇടിച്ച്, ആ ഇടി ഇടിച്ചപ്പോ ഷാറുഖ് ഖാൻ എയറിൽ നിന്ന് അപ്പൊ വില്ലനാണെങ്കിൽ ഇങ്ങനെ തിരിഞ്ഞ് ഇങ്ങനെ ഓടി വന്ന് എൽബോ ഷാറുഖ് ഖാൻ തറയുന്നു. പിന്നെ അടുത്തത് സൽമാൻ ഖാൻ. സൽമാൻ ഖാൻ വെടികൊണ്ട് ഹോസ്പിറ്റലിൽ ഓട്ടോറിക്ഷയിൽ പോവാണ്. അപ്പൊ ടാങ്കർ കൊണ്ട് വന്ന് രക്ഷിക്കാൻ. ഇത് ബോളിവുഡിലെ നടക്കും, ഇത് ബോളിവുഡിൽ മാത്രമേ നടക്കൂ. വാച്ച് ബോളിവുഡ്. നാട്ടു റോട്ടില് ടാങ്കറും കൊണ്ട് വന്ന് ഒരിടി തെറിച്ച് പോയി. അത് സമ്മതിക്കാം, പക്ഷെ ടാങ്കറും കൊണ്ട് തെറിച്ച് പോയി. ഫിസിക്സ്. तो वेलकम टू अनदर एपिसोड ऑफ बॉलीवुड WTF. आज हम फिर से देखने वाले हैं बॉलीवुड टॉलीवुड के ऐसे सीन्स जिनमें ग्रेविटी, लॉजिक, फिजिक्स, केमिस्ट्री, साइंस, मैथ्स, इंग्लिश, हिंदी और पॉलिटिकल साइंस और इकोनॉमिक्स और इससे ज्यादा सब्जेक्ट्स के नाम मेरे को याद नहीं आ रहे हैं. हाँ, तो दूर दूर तक इन सब में से कुछ नहीं मिलने वाला. सर पे हाथ मारा तो कॉस्को की बॉल की तरह टप्पा खा के आया ये बंदा. सर यार बात तो ठीक है, हम नॉर्मल इंसान है, हम क्रिकेट की बॉलों को टप्पा दिलवाते हैं, पर ये कौन है जानते हो तुम? ये है सिंघम, बाजीराव सिंघम, मराठा सिंघम. ये इंसानों को टप्पा दिलवा सकते हैं. ओके ओके, तो इस सीन में हम देख रहे हैं हमारे सांपों के देवता मिथुन दा ने अपना सिग्नेचर सांप वाला पोज दिया. काले कपड़ों में मिथुन दा डेथ स्टेयर देते हुए ये विलन को, और विलन बहुत डर रहा है. और इसके बाद मिथुन दा ये पलटे दीवार की तरफ देख रहे हैं और ये उछले मिथुन दा दीवार पर अपनी दोनों लातें दे मारी. और इसके बाद मिथुन दा ने उड़ना शुरू कर दिया है, उल्टा उड़ते हुए आ रहे हैं मिथुन दा. बहुत ही अविश्वसनीय है ये सीन. ग्रेविटी, फिजिक्स, लॉजिक सबको डिफाई करते हुए मिथुन दा रिवर्स में उड़ते हुए आ रहे हैं और ये उड़ी जा रहे हैं. और विलन की तो बेचारे की डर के मारे ऐसी की तैसी हो चुकी है, चीखे निकल चुकी है बेचारे की. और इसके बाद ये मिथुन दा ने अपने दोनों हाथों से उसकी बेचारे की आंखें भोंक दिया है और बेचारा विलन दर्द के मारे चिल्ला रहा है. बट मिथुन दा डज नॉट केयर, मिथुन दा गॉट नो चिल. मिथुन दा ने ये अपना सिग्नेचर डांस स्टेप करना शुरू कर दिया उसके मुंह पे. वो बेचारा रो रहा है, दर्द के मारे चिल्ला रहा है, लेकिन मिथुन दा अपना सांप वाला डांस दिखाते हुए सर्प देवता मिथुन दा की जय हो. How is this even possible, guys? Okay. Okay. They told me that's a tornado. Oh!
तालियां बजती रहनी चाहिए देवी और सज्जनों, रुकनी नहीं चाहिए इस महापुरुष, अद्भुत शक्तियों वाले महापुरुष के लिए जो अपने पैरों से बवंडर बना सकता है। ये जितने भी बड़े बड़े हरिकेन और टॉर्नेडो होते हैं ये सब अपने घर पे बैठ के बनाते हैं, ये ऐसे पैर घुमा के चक्की की तरह। फिर ये देखिए, ये इसने दो इंसानों को हवा में फेंका और ग्रेविटी की इज्जत ना करते हुए वो लटक गए हवा में। बिकॉज दिस गाय इज नॉट ह्यूमन, ये पुरुष नहीं है। कसम से भाई, क्या मीनवाइल Why do this to us? Okay, we started a video, we are going to end it together. और इस सीन में हम देखते हैं कि हमारे हीरो ने अचानक से देखा कि ओह शिट, एक ट्रेन आ रही है, लेकिन उसका दोस्त वो एक गाड़ी में फंसा हुआ है और वो गाड़ी ट्रेन ट्रैक पे है। तो अब हमारा हीरो क्या करेगा? वो थैंक गॉड अपने दोस्त को बचा लिया हमारे हीरो ने, लेकिन गाड़ी को ट्रेन ने उड़ा दिया है, लेकिन वो दोनों कहां गए? ओके, वो है यहीं है, जिंदा है। वो ट्रेन ट्रैक पे ही अभी तक क्यों भाग रहा है भाई? साइड हो जा। माय गॉड, हमारा हीरो अचानक से ट्रेन से ज्यादा तेज हो गया, एक बंदे को अपने कंधे पे लादा हुआ है इसने और ट्रेन से ज्यादा तेज भाग रहा है। ये तो फ्लैश का भी बाप निकला। बस कर जा, बस कर जा, रैम खा ले। ओ फाइनली मेरी आंखें जो देख रही है, मेरा दिमाग। Here we go. Focus. Speed. I am speed. One winner, 42 losers. I eat losers for breakfast. I'm faster than fast, quicker than quick. I am light. Why? പ്രത്യേകിച്ച് തെലുങ്ക് പിന്നെ പറയണ്ട. ആ വെയിറ്റ്, ഹോളിവുഡ് ഫിലിംസ് ഒന്നും മോശമല്ല. ദാറ്റ്സ് ഗോണ റാപ്പ് അപ്പ് ദി വീഡിയോ. ഇല്ല, ഞാൻ പറയാം, ഞാൻ നമുക്ക് സബ്സ്ക്രൈബ് ചെയ്തില്ലെങ്കിൽ ഞാൻ ഈ ട്രിഗർ അമർത്തും. സീരിയസ്ലി, പിന്നെ നോട്ടിഫിക്കേഷൻ മസ്റ്റ് ഷെയർ ചെയ്യണം മാക്സിമം.